नमस्कार, कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत। सदाशिवगड महामाया क्रॉसार सहचाकी वाहनाचो अपघात। आज सकाळी 11 वाजताना सदाशिवगड महामाया क्रॉसार सहचाकी वाहनाचो अपघात घडलो। अस्नोडीच्यान कारवार वयचे KA305449 या नंबराचे वाहन सदाशिवगड महामाया क्रॉसार चालकाला नियंत्रण चुकून सहचाकी वाहन पलटी पडले। त्यावेळार रस्त्यार दुचाकीचेर थांबिलो संदीप कांबळे राजेकणबाग सदाशिवगड हेमका मार लागला। सुदैमान कोणाक जीवित हानी जालना हे नशीब, पण ही सहचाकी गाडी थिंच्या बसस्टॉपाक मान बसस्टॉप मोडले आणि ही गाडी रस्त्यार पलटी पण ड्रायव्हर गटारात पडिलो। स्थानिक लोकांनी तेका गटारांतल्यान काण रस्त्यार हाडले। ड्रायव्हराक जिल्हा आस्पत्रेत व्हेला। सहचाकी गाडी पंटलबाग निवासी पवार हेमगेली अशें कळून येयला। जितलो मोटर वाहन कायदो कडक करता तितले अपराध वाडत आसात। असल्या वाहन चालकाक बुद्धी शिकोवंक जाय अशें सार्वजनिकांनी म्हणणे आसा। चित्तकला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल जाल्ली आसा। पुढलो तपास चालू आसा। गाडी मरे दोन कश काय म्हणून काढलं का बस काय थांबून असेल